हॅपी बर्थडे. धन्यवाद धन्यवाद. बघितलं तुमचा आसराक तुम्ही गेलेलास ना. होय होय होय. ते बघितलं, छान झालं बर्थडे. हे आपले पोईटचे राणे काका आणि हे आपलं मित्र अष्टविनायक साटम, आपले सबस्क्रायबर पण आहेत, फॅमिली मेंबर पण आहेत आपले. हो हो धन्यवाद काका, कालच पाहिला. धन्यवाद धन्यवाद. पुन्हा भेटू. हॅपी बर्थडे. थँक्यू. हॅपी बर्थडे. थँक्यू. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरान बाजार चॅनल मध्ये तुमचं स्वागत असा. तर आज बुधवार आणि खूप दिवसांनी आज मी बुधवारचा माका आज शूट करूचा ठरवलंय, पण दुकानात गर्दी किती होती या काय अजून माका अंदाज नाही. आता नुकतोच बाजार भरता, सगळे दुकानदार म्हणजे व्यापारी छोटे मोठे व्यापारी जे ते इले आहेत बाहेर. तर मी तुमका दाखवते बाहेर येऊन. खूप दिवस व्हिडिओ आपली इलेली नाही, कारण थोडे दिवस जरा आजारी होते मी आणि अजूनही तब्येत थोडीशी डाऊनच आहे, म्हणजे आवाज वगैरे अजून जागेवर इलो नाही. बाजार आपण बघूया किती भरता तो. गेल्या बुधवारी पण बाजार भरपूर भरलेलो. माका शूट करूची इच्छा होती, पण दुकानात पण गर्दी भरपूर असल्यामुळे, स्टुडिओत पण गर्दी भरपूर असल्यामुळे माका बाहेर जाऊक मिळाला नाही. आणि गेल्या वेळी प्रत्येक वेळी कसा गेले जे बाजाराचे व्हिडिओ टाकले त्या प्रत्येक बाजाराच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असतालच की माझा भाव ज्याचा ऑनलाईन काम चालू होता, मुंबईसून ज्याचा वर्क फ्रॉम होम चालू होता, इकडे गिरीश बसायचो. आता गिरीश मुंबई का, तो तिकडनं आपले व्हिडिओ बघता, पण आता सध्या स्टुडिओमध्ये एकटोच असल्यामुळे माका आता पूर्ण कव्हर करूक मिळणार नाही सगळा. तर दुकानात जर रवलंय तर बाहेरचा माका बाजाराचं शूट करूक मिळत नाही, आणि बाजाराचं शूट करूक गेलं तर दुकान बंद ठेवचं लागतं, असा होता. तर आज बघूया वेळ मिळता का. आज बहुतेक गर्दी कमी असतील या बाजारात, पण असली तर मी थोडा ॲडजस्ट करून तुमचा मी बाजार दाखवण्याचा प्रयत्न करीन. जर व्हिडिओ जर आवडला तुमका तर प्रत्येकाने लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक बाजाराचे व्हिडिओ तुमका बघूक मिळतले. बाजार नुकतो भरता, अजून सगळे व्यापारी येऊ नाहीत, थोडं बाजार भरता. बघा शुभम आत्ताच दुकान उघडता, नितीन तर मग अशीच 5 मिनिटापूर्वी येईल. आणि आपण खालून जरा फिरून येऊया, बघूया किती कुठले व्यापारी इले आहेत, कोण इले आहेत काय. पहिला ती माशावाल्यांचं दर्शन घेऊया. हॅलो माशावाल्यांकडे. हा काय म्हणतास बरा. पहिले आधी मासे बघू गेले काय गेले आहेत ते. नवीन काहीतरी आणलं अशी तर मागच्या सिगरेट ओढणाऱ्या सारख्या. हो बघा मोठं मासो आहे तो. किती रुपये तो. 2000. अरे बाबा माझ्या 2000. हे 2000चं मासो. हा मोठो सुरमई ना. आणि ही पापलेटा कशी. फक्त 200 रुपये. 200 पापलेटा स्वस्त. 200 ची 4. सरंगे 200 ची 4. एकदम ताजे फडफडीत मासे इले आहेत. खाणाऱ्यांचीच मजा असं. आणि हे आपले खाडीचे मासे. ही काढून दिला ना कशी दिलं. माका नको विचारतोय फक्त कशी दी. कोणी घेतलं बाबानी. हो क्या भाई कैसा आहे. हे कसे लावलं. 200 रुपये. कापी 50. सुरमई 200. हा उद्या गुरुवार म्हणून फळांचा ह्या दुकान गुरुवारचा. उद्या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहेत, त्याच्यामुळे फळांची दुकानं इली आहेत भरपूर. फळं आता इली आहेत भरपूर. हे बघा इकडे केळी घेऊन बसले आहेत. पुढे पण पुढनं जरा एक फेरी मारून येऊया आपण, बघूया. भाजी वगैरे इले आहेत बरेच. ओमकार दुकानं बघू केली आहेत. बाकीची कोणची भाजीवाल्यांची इली आहेत. ते काय रे रेट काढू गेलं. रेट काढून लिंबारे हो गेलं. तर इकडे सगळे बेकरी आयटम आहेत. शेव चिवडं वगैरे सगळा. इकडे छोटे लिंबू मिरची सगळं लागला. आणि ह्या नवीनच दुकानीला बॅगचा. ह्यो बॅगवालो नवीनच दिसतं बाजारात पहिल्यांदाच. हे प्लॅस्टिकचे आयटम आहेत सगळे, टप वगैरे. पुढे पण दुकानं आहेत. पहिलं इथपर्यंतच बाजार लागायचो, आता पुढे पण लागता बाजार, म्हणजे थोडीशी वाढली आहे बाजारपेठ. पुढे हे बघा विकासच्या दुकानापर्यंत आता बाजारपेठ वाढली आहे. हा विकास भाई, दुकानं वाढली आपल्या बाजारात.
हे आपल्या विकास भाईचं दुकान आहे. बकरो मारता काय? मारणार आहे. तर पहिले तो महिंद्राचा टेम्पो आहे ना, तिथपर्यंत दुकानं लागायची, स्पीड ब्रेकरपर्यंतच. आता ही इथपर्यंत लागतं दुकानावरती. आणि बकऱ्यावालो 1 किलो हा बकरो घेऊन. कसा किलो? 600 का 700? आमका 1 किलो ठेवून द्या. अरे टोपी असलो बकरो हा मस्तच. हे बघा, लॉकडाऊन नंतर पहिल्यांदाच बकरो घेऊन इलो होतो. बकरो मारूक तर 1 किलो त्याला सांगितलंय मटण. पुढे बघूया आता आपलं मनीष. आता मका मनीष शिव्या घालतलो कारण त्याचं काम मी कालचा करूक नाही. काय काय आरामात ये. हा चला काका, अशी कुठली कामं पेंडिंग राहतात. जरा आळस केलंय काय त्याच्यामुळे मग वेळ मिळत नाही. पण आता बघूया. असेच आपण आता थोडं अजून बाजार भरलो काय, खालनं एक फेरी मारून येऊया. नंतर मग आपल्याला समजतं किती बाजार भरलो काय. काका काय सगळे ते इकडे कांदे बटाटे सगळे लागलेत मस्तपैकी फ्रेश. आणि मासेवाले बुधवारचे भरपूर येतात. 1 2 3 4 5 आणि इकडे 6 7 मासेवाले इलेत. इकडे पण आपले टोमॅटो. ह्यो राजगो हा पानवालो तो कायम माका सांगित असता माझं शूटिंग कर त्याच्या समाधानासाठी मी शूटिंग करते आणि त्याला कट करून टाकते. मग तर खाली पण फळाची दुकान आहे. किती तारीखला? 17 तारीखला. 17 तारखेक शिरवंड्याचा धैकलो. 17 तारखेक शिरवंड्याचा धैकलो. तिकडे पण जाऊया आपण. खाली बघूया फळाची दुकान आली आहे. ती बघा केळी. काय कशी लावलास फळा? ही संत्रा हा 60. तिकडे वेणी वगैरे पण दिसतात तुमचं. उद्या मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे वेणी वगैरे फुला वगैरे सगळे इलेली आहेत. काय काकी कशी आहे? तर इकडे आपल्या सुंदर काचा इकडे गटराचं काम चालू असल्यामुळे थोडीशी बाजारातली दुकानं पुढे आहेत आणि ट्रॅफिकचे वांदे झाले आहेत. हे बघा इकडे बघताच तुम्ही. हे सुंदर काका काय आणलं फळा? भरपूर. हे आपल्या सुंदर काकाचं दुकान. हे आपले पानवाले काका. होय. आणि इकडे आमचं घर. खाली पण बाजारपेठ पूर्ण खाली दत्त मंदिरापर्यंत. आता मी दत्त मंदिरापर्यंत जाणे नाही, नंतर जाते एक दुपारी. थोडंसं बाजार भरलो का? अजून भरलो नाही व्यवस्थित. आणि हो आपलं गुरुबाय वडे भजी गरमागरम. वडा भजी काढल्या ना आताच. आणि इकडे वडे आहेत. वडे समोसे. काय म्हणतास? ठीक ना? आज बुधवार म्हटल्यावर बाजारात येऊकच आहे. हा तर चला आता आपण परत वरती जाऊया. सुजन का शेळी आणलं? शेळी हा नारळ नको, शेळी. स्वस्त नारळ किती रुपये? 22 पासून सुरुवात 25 पर्यंत. हे किती? 25 रुपये. 25 रुपये नारळ एक. स्वस्त नारळ लावलं ना सुजन काका. भरपूर. चला मग आता आपण स्टुडिओत थोडंसं जाऊया. थोडीशी कामं राहिली आहेत पेंडिंग, ती करून नंतर परत मग बाजार भरलो काय रिटर्न परत बाजारात येऊया. बुधवारचा काही नाश्ता करून बाहेर जाऊक मिळत नाही, त्याच्यामुळे मग पाठवून देऊ सांगते मी खालून बेकरीत ना. आपल्या सिद्धिविनायक बेकरीत ना मग वडापाव पाठवून देतात तो हर्षल. आणि माझ्याबरोबर हेमंता 2 वडापाव दिलेले त्यांनी. आता वडापाव आम्ही थोडासा नाश्ता करतो. कोण नाही कोण येतच असतात. युनिव्हर्सल पास, रेल्वेचा तिकीट, असे कोण नाही कोण येतच असतात स्टुडिओमध्ये. आता थोडीशी गर्दी कमी झाली. 10:30 वाजल्या.
तोपर्यंत थोडासा नाश्ता करून घेतो. नंतर आपण मग एक राऊंड मारू बाहेर जातो. वडापाव एकदम मस्त हा, टेस्टी. कधी विरण बाजारपेठेत दिला तर बेकरीत वडापाव टेस्ट करून बघा. बाहेर फिराक गावला नाही तरी अजून गर्दी हा भरी. आणि अमोल इलो हा, अमोल बाजार गाव दिलो हा. तो बाजार वगैरे सगळ्या घेतल्या ना आणि त्याच्यावर एक त्याचा भाव इलो. तुम्ही बघू शकता ते बघा बाजार थोडंसं आता जवळजवळ 11 वाजले. हा काय नाही सुद्धा. तर आता 11:30 वाजलेत आणि ही थोडीशी गर्दी आहे बाजारात. जास्त गर्दी नाही आता. ही खालची बाजू आहे आपली. बाजार बघा आता उलागलो आणि बरेच वाजले तरी जवळजवळ 12:30 वाजलेत. 12:30 वाजता 11 पासून जवळजवळ कमीच होता बाजार म्हणजे उलागलोच. आणि दोन्ही साईडला गटर खाल्ल्यामुळे अशी ट्रॅफिक होता गाड्यांचा. मगाशी तर मोठे गाडी येईलेले आणि भरपूर ट्रॅफिक झाला. हे जाय ना संध्याकाळी 6 वाजता ये. काय मोबाईलचा कवर माझ्या मोबाईलचा बघ. हा काय काय मॉडेल नंबर काय? Oppo Reno 6. आमचं बसत बघ तिथलं कवर घेता मोबाईलचा. इकडे मोबाईलच्या स्पेअर पार्टचं दुकान पहिल्यांदाच बघते आमच्या बाजारात. हे बघ इकडे आहेत Oppo. बरीचशी कवरा वगैरे इलेत. कवरा आणि स्क्रीन गार्ड, हेडफोन, चार्जर असं बारीक सारीक आयटम होत. काय घेतलं? कोणचा बुसकाट झाला? तापलो काय कुरकुरीत झालं होतं. आता तापलोच ना. अगे जिरा सोडो संपलो त्यांच्याकडे. 15 रुपये दे. 15 रुपये दे. 15 रुपये दे. 4-5 रुपयात काय आता वडापाव नाही ना अर्धो. रे 15 घ्यायचे तू सांगतोस काय माका सांगतो. सकाळपासून एवढे मासे होते सगळे खपवलं. त्याचे रवले 4 वाटे आणि फक्त. रवले असते तुका घेऊन जा सगळे मासे. आणि दे 10. माका नको एक नको 10 रुपयेचा. अरे असं काय करू तुझ्या ना नकरे करू तू काय नेत चालल्या धाडतं लोकांका मी निर्णय म्हणून हे करतो. माणसात काय झालं तरी 70 माणसात बर हो रे. पी आणि वाय जरा थंड हो. 20 रुपयाचे मासे बसते रे. आता काय कोरोना झाला हे सांग ना. ही तकडे त्या कपात ना चाय पिता ह्या का कपात ना चाय पिता बघा धर्मात. ही कसले पुरणपोळी घेऊन इली. माशाबरोबर पुरणपोळी खाता. तू क्रिसमसची तयारी केलं? लाडू पुढे हा येतोय लाडू खाऊकच येतोय. लाडू सगळं घेऊन जा. घेऊन एवढे घालू ना. हा ए असं कर असं कर असं कर. तयारी केलं शुभल्याच्या दुकानात बसलो आणि आत्ताच एक आम्ही शपथ घेतलो की आजूबाजूच्या पैसे दैकाले आमका चुकवचे नाही. सगळ्या दैकाल्यांका आमका फिरायचा. उद्या ओवळीयाचं दैकलो, परवा शिरवंड्याचं दैकलो. 17 तारीखला शिरवंड्याचो. 17 तारीख उद्या परवा 15 तारीख म्हणजे हा उद्या ओवळीयाचं दैकलो. त्यानंतर परत शिरवंड्याचो. आज कोटल्याच्या दैकाल्याक जावचा. सगळे दैकाले करूचे. हे कांदे खपवलं सगळे. बटाटी थोडीशी रवली. किती किलो आणलेलं कांदे? सगळे संपवलं. ओके असंच बिझनेस होत राहा गो. असा आमच्या बाजारपेठेची कृपा. हा
आमच्यासाठी काय हा आमच्यासाठी कायच नाही. तुमच्यासाठी तिसरी लाट येतली आता. फक्त त्याच्यात आपल्या एक तरान जाऊचा मरण जाऊचा ना. उंच हा. मोठा झाड दाखवा. गाडी येता पाटणा. पाटणा गाडी येता सायगो येता पाटणा. माझं कुठं काय हो का? काय चाललास? काय काय खात काय देतात ते का? आम्ही नळकंडो तर मित्रांनो आता 1:15 झालो आणि 12 वाजले की नाही काय बाजार थोडंसं उलगाक चालू होता, म्हणजे कमी होता बाजार. आणि आता 1:15 झालो जवळपास. तर आत्ता व्हिडिओचं एंड करतोय मी. जवळजवळ सगळी गर्दी कमी झालेली आहे, आता कोणच नाहीत बाजारात. छोटे छोटे फक्त जी दुकानदार आहेत ते फक्त थांबले आहेत. आता सगळे बंद करून घेतले नाही. हा इकडे बघा पाठी बंद करतात ते दुकानदार सगळे. तर आजचा जो व्हिडिओ होतो तो मार्गशीर्षमधलो बुधवार होतो. मार्गशीर्ष महिना म्हणजे उद्यापासून गुरुवार ना. ते घट जे घट ठेवतात ना त्यांच्यासाठी ती फळा वगैरे हार त्याच्यानंतर ते गजरे वगैरे जे असतात ते मिळतात. आता मी आणि नितीन वरती इलेलो जरा एक फेरी मारू, गर्दी कमी झाली म्हणून. आता इकडे नितीननं काहीतरी घ्यायचा त्याच्यामुळे तो थांबलो हा. तर व्हिडिओ इकडेच थांबवतोय मी, इकडेच एंड करते. संध्याकाळी आमका खोटल्याक जाऊचा दहिकाल्याक, तर त्याची पण व्हिडिओ तुमका बघूक मिळतली. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा, पूर्ण स्किप न करता बघा. आणि जर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि चॅनलला आपल्या मालवणी विरण बाजार मालवणी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.